आंबेगाव तालुक्यातील शिंगवे या ठिकाणी भैरवनाथ मंदिराच्या आवारात सर्व खातेदारांना ई पीक पाहणी मोबाईल ॲपच्या माध्यमातून हंगामनुसार पीक माहिती कशा पद्धतीनं भरायची, यामध्ये खातेदारांचे नाव, गट नंबर, हंगामात घेतलेले पीक, सिंचन सुविधा, त्याचबरोबर पडक्षेत्र, बांधावरची झाडे याची नोंद आता स्वतः शेतकरी आपल्या मोबाईलमध्ये करू शकतो। त्यामुळे पीक पेरणीविषयक माहिती अचूक भरली जाऊन विविध महसूल विषयक आणि कृषी विषयक योजना राबवणं, शेतीचे झालेले नुकसान आणि त्यानुसार पंचनामे करणं आणि पीक विमा मिळणं सोपं होणार आहे। सध्या या ॲपचे डेमो 14 ऑगस्टपर्यंत शेतकरी करू शकतो। 15 ऑगस्टपासून खातेदारांना ई पीक पाहणी ॲपच्या माध्यमातून करण्यासाठी प्रोत्साहित करण्यात आलेलं आहे, अशी माहिती तहसीलदार रमा जोशी यांच्या मार्गदर्शनानुसार शिंगवेगावच्या तलाठी सरस्वती पोंदे आणि कृषी सहाय्यक प्रमोद भोर यांनी दिली आहे। यावेळी शिंगवेगावच्या सरपंच सीता पवार, उपसरपंच संतोष वावळ माळीबुवा, त्याचबरोबर पोलीस पाटील गणेश पंडित, ग्रामपंचायत सदस्य सोपान पाबळे, हिरामण गोरडे, शेतकरी सुहास टाके, अतुल गोरडे, संतोष गोरडे, प्रकाश गाढवे, त्याचबरोबर विकास गाढवे, समर्थ पंडित, माऊली वावळ, ग्रामपंचायत कर्मचारी आणि शेतकरी ही उपस्थित होते। सरपंच, उपसरपंच, हिरामण, सगळ्यांनाच माहिती आहे, आल्यापासून जवळपास 25-30 लाभार्थ्यांना आपण अनुदान मिळून दिलं आणि तालुक्यामध्ये सगळ्यात आधी अनुदान आपल्याच गावामध्ये जमा झाले। एवढे वर्ष काम करत होता, सुरुवातीला आले, नवीन होते, कामाचा अनुभव नव्हता, बरं माझी सगळीच काम भाऊ आणि माऊलीचे व्यवसाय, तर मला अनुभवच नव्हता, शिवाय गावात राहायचा अनुभव नव्हता, मला वाटलं की अवघड जाईल मला काम करायला। 2 वर्ष त्रास झाला कारण आपल्या ऑनलाईनची कामं चाललेली, सातबारा संगणीकरण होतं, दुरुस्त्या होत्या किंवा नोंदी होत्या, कारण मी जॉईन झाले त्याच्या जस्ट आधी तुमची ऑफलाईनची कामं चालू होती, जे काही नोंदी असेल त्या हाताने करायचं काम चालू विषय संपला, पण मी जॉईन झाले त्या क्षणापासून जानेवारी 2016 तुमच्या नोंदी ऑनलाईन चालू झाल्या होत्या, पण त्या कशा होत्या, त्यांनी त्यांना एक्सेप्शन ठेवलं होतं जूनपर्यंत की तुम्ही जेवढं जमतं तेवढं ऑनलाईन करा, त्यांनी काही नंबर हे ठेव जंप केले होते की एवढ्या नंबरपर्यंत तुम्ही ऑफलाईन करू शकता। त्या काळानंतर मला 2 वर्ष त्रास झाला, कशाचा, कामाचा त्रास झाला, पण ते काम मला ह्या दोन गावांमध्ये नागापूर शिवमध्ये करताना त्रास कोणत्याही गावामध्ये नॉमिनल होतोच, होत नाही असं नाही, पण मला आज रोजी ज्यावेळेस माझी बदली व्हायच्या उंबरठ्यावर भरपूर आहे, मला असं वाटतं की माझं घर सोडतं, कारण ह्या दोन गावांनी जे काही सहकार्य केलं, ठीक आहे दोन लेकरांमध्ये एक जरा खडकर असतं, एक कमी खडकर असतं, तसा भाग तरी असेल, तरी मला दोन गावांमधलं सहकार्य खूप चांगलं मिळालं, त्यांच्यासारखं सहकार्य मिळालं। आज दोन आपले जे काही 2 लाटा होऊन गेल्या कोविडच्या, त्याच्यामध्ये ग्रामपंचायत स्तरावर म्हणा, सरपंच, पोलीस पाटील, सदस्य, असं जर कुठं फील्डवर जायचंय फक्त म्हटलं चालेल मॅडम तुम्ही कधी येत आहे सांगा आपण जाऊया, इथपर्यंत सहकार्य मिळालं, मला कुठं फील्डवर जायला इथलं जायची गरज नाही लागली, त्याच्यामुळं मला आज हा शिंगवे सज्जा, मला असं वाटलं नव्हतं की मला आज हे समारंभ करावं लागेल, अपेक्षित नव्हतं, कारण मी सध्या अजून हे मला माहिती की अजून 8 दिवस मला चार्ज द्यायला लागतील, ऑर्डर माझ्या हातात उद्या पडेल, कोणती पडेल माहिती नाही, तर कोणी येईल माहिती नाही, पण एवढं नक्की घेतो मी इकडनं जाणार आहे, आणि मला खरंच माझं असं घर सोडते, हे माझं शिंगवेनगर माझं घर झालं आहे, रिलेटिव्ह आहेत हे सगळं आहे, पण त्या लोकांनी मला इतकं चांगलं समजवून घेतलं, तो एक काळ होता की कामाच्या लोडमुळं लोकांची कामं लवकर होत नव्हती, पण ज्यावेळेस ती झाली ती ऑन द ट्रॅक आली, आज रोजी आपल्या नोंदी सगळ्या ऑन द ट्रॅक आहे, एक महिन्याच्या माझं कोणाची नोंद नसणार, सगळ्यांच्या म्हणून काय एक्सेप्शनल कुणाची राहिली असेल तर ते टेक्निकल प्रॉब्लेम असतात किंवा काही इश्यू असतात ते त्याचे, तसा विषय नाही, आणि त्याची खरी पोच मला कधी मिळते माहिती आहे का, की लोकांचं समाधान आहे, असे काही वयस्कर माणसं आहेत आपल्याकडे, असे काही काका आहेत की जे गावात आले ना चक्कर मारायला, ते आठवणीनं ऑफिसमध्ये येतात, मॅडम कसं काय बरं आहे का, नाही माझं काही काम नव्हतं फक्त भेटायला आलं होतं, बाकी बरं चाललं आहे का हे बघायला आलं, ही एक माझ्यासाठी पोच झाली। दुसरी पोच अशी की नवीन लागल्यावर थोडीशा कामाच्या कुरकुरी व्हायच्या, लोक तक्रार करायची, आज ज्यावेळेस गेल्या 2 वर्षामध्ये ती लोक समोर येऊन खूप व्यवस्थित बोलतात ना, त्यावेळेस कुणी म्हणायची गरज नाही तुम्ही काम चांगलं करता, ती लोक ज्यावेळेस समोर येतात ना हसून ज्यावेळेस फक्त म्हणतात मॅडम कसं काय बरं चाललं आहे का, कामं त्यांची कायम नेहमीसारखी चालू असतात, तुझ्या दाखल करणे, कमी करणे, इकरार वगैरे वगैरे चालूच आहे त्यांचं नाही, पण ते त्यावेळेसच्या लोकांचं त्यांचं त्यावेळेसचा रिस्पॉन्स आणि आत्ताचा रिस्पॉन्स पाहिला की बास तेवढंच खूप होतं, मनाला तेवढीच शांती बास होती, आज अक्षरशः
मी सकाळी आईला येते म्हणजे घरी बोलता बोलता विषय झाला की बदली आईला अरे मी रडू शकते करता माझी बदली झालं आई म्हटली हो साहजिक आहे 5 वर्ष झाले आणि हो खरंच साहजिक आहे मी स्वतःला कंट्रोल केलं सध्या बरं मला माहिती अजून मी 10 दिवस इथून जाणार नाही त्याच्यामुळे तेवढं तर सध्या मनात तेवढं समाधान आहे पण हां मी आज माझं हे जे कुटुंब आहे जाताना हे कुटुंब सोडून जाणार आहे आणि त्यातलं तर एका गोष्टीची थोडीशी दिलगिरी आहे कारण तलाठी म्हणून मी एक अधिकारी पडते वयाने जरी लहान असले तरी माझ्याकडे काही अधिकार आहे त्या अधिकारानुसार मला वागावं लागतं थोडंसं ते असावं लागतं ती माझी चॉईस नाही आहे ते मला करावंच लागतं जर मी तसं नाही केलं तर माझ्याकडनं चुकीची कामही करून घ्यायची बऱ्याचदा प्रयत्न झाले पण मला जर टाळायचं असेल तर मला 100% स्ट्रिक्ट राहावं लागतं माझी कामं पार पडतात जर माझ्याकडनं कोणाचं चुकून जाणून बुजून किंवा हेतूपूर्वक मी कोणाला बोलून जर दुखावलं असेल त्यासाठी मी आज सगळ्यांची क्षमा मागते कारण होतं आहे मी बऱ्याचदा बोलून गेले नंतर मला ते रिअलाईज झालं की यार आपण नव्हतं बोलायला पाहिजे पण नंतर विचार केला नाही आपण ज्या ठिकाणी आहोत ना ते जे ती जी खुर्ची ती काटेरी आहे त्या हिशोबाने मला सगळ्यांशी वागावंच लागतं त्याच्यामुळे कुणाचं मन जर दुखावलं असेल ती मी बदली झाली की तो विषय तिथंच सोडून द्या पूर्ण मॅडम आणि माझा कुणाशी राग तो विषयच नाही माझं मी माझं काम कामापुरतं विषय संपला कुणीही राग ठेवू नका इथून पुढे मी जर कधी शिंगवत आले म्हणजे असेच आता माझं गाव इकडंच पडतं मी चक्कर मारले मी जर आले तर मी माझ्या कुटुंबामध्ये भेटायला आले एवढ्या इथून मी येऊन सगळ्यांना भेटून जाईल मलाही कुणाचं काहीच राग नसणार कारण प्रत्येकजण ज्याचं काम होत नाही तो चिडतो की नॅचरल रिस्पॉन्स आहे की एखाद्याचं काम नाही झालं रंगाई झाली तो चिडतो तो विषय त्यानेही तेवढा सहजगतीने सोडून दिलेला असतात आणि मी सुद्धा दिलाच पाहिजे मी आले तर माझ्या कुटुंबाला भेटायला आल्यासाठी तिथे येऊन भेटून जाणार सगळ्यांना आणि तुम्ही सगळ्यांनी मला या नवीन असताना समजून घेऊन आजपर्यंत जे काही सहकार्य केलं त्यासाठी सगळ्यांचं खूप धन्यवाद माझं नशीब आहे की मला माझ्या सुरुवातीला मी जरा घाबरले होते की माझं नातेवाईकांचं गाव भेटतं आहे कसं होईल लोक कसं करते पण खरंच आज मला असं वाटतं आहे की मी खूप समाधानी आहे मला जो काही सज्जा मिळाला खूप म्हणजे खूप समाधानी जर असं जर असतं ना की हा सज्जा कंटिन्यू ठेवता येतो तर मी ठेवलंही असतं पण तसं काय होतं एका गावामध्ये ते अनुभव नाही मिळत माझा जे काही ऑफिशियल गरजेचं ते नाही मिळत त्याच्यामुळं का होईना मला इथं जाणं गरजेचं होतं त्याच्यामुळे सगळ्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल खूप धन्यवाद आणि माझ्या शब्द संपवले न्यूज रिपोर्टर समीर गोर्डे आज 24 तास शिंगवे नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 तास सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा लाईक करून कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा